रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत. सगळ्यात आधी गेले अनेक वर्ष तुझ्या वैविध्यपूर्ण भूमिका मी पाहतोय, नाटकातून, चित्रपटातून आणि मालिकांमधून. आणि आता एक अभ्यासू प्रयोगशील अभिनेत्री म्हणून तू ओळखली जातेस. या सगळ्यात मला तुझं वेगळेपण असं वाटतं की इतकी माध्यमं असताना सुद्धा तू नाटक सातत्याने करत राहिलीस. तुझी सुरुवातीची नाटकं आम्हाला वेगळं व्हायचंय, देहभान, कबड्डी कबड्डी आणि आत्ता छापा काटा, कोड मंत्रपर्यंत आता तू प्रोड्यूसही करतेस. हा सगळा तुझा जो प्रवास आहे त्यात तुझं जे एक चिंतन झालं असेल, तुझी जी जडणघडण झाली असेल, त्या सगळ्याविषयी आम्हाला आज ऐकायचंय. आणि तुझ्या या अनुभवाचा आणि प्रॅक्टिकली घेतलेल्या शिक्षणाचा फायदा इतर रंगकर्मींना व्हावा ह्या सगळ्याचा उद्देश आहे. तर अगदी सुरुवातीला पहिला प्रश्न तुला असा विचारावा असं वाटतं की नाटकाची आवड किंवा अभिनयाची आवड आणि अभिनय हेच पॅशन आहे हे समजणं, हा मधला प्रवास काय होता, कसा होता? नाटकाशी कनेक्टेड राहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मला तेच वाटतं. 17-18 वर्षात मी काम करते, सातत्याने थिएटर पण करते, बाकीच्या गोष्टी पण करते. कारण मला पहिल्यांदा ॲक्टर म्हणून काहीतरी गंमत आहे असं वाटण्याची पहिली जागा म्हणजे थिएटर आहे. आणि थिएटरमधलं जे आयसोलेशन आहे ॲक्टरला मिळणारं, की प्रेक्षक तुमच्यासाठी आलेले असतात पण तरी लांब असतात, तुम्ही आयसोलेशनमध्ये असता. आणि खूप असं जे थिएटरमध्ये उभे राहिलेत, काम ज्यांनी केलंय किंवा जस्ट विंगेमध्ये वावरलेत, त्यांना माहिती आहे की त्या स्टेजचा एक वेगळा गारवा आहे, एक वेगळा कोझी गारवा आहे जो मला भयंकर आवडतो. म्हणजे प्रत्येक थिएटरला, कुठच्याही, अगदी तू खेडेगावातल्या थिएटरमध्ये गेलीस तरी सुद्धा प्रोसिनियम विषयी बोलते मी आता, की ते प्रत्येक प्रोसिनियमला एक अंधार आहे आणि एक थंड पण आहे. तर त्या दोन्ही गोष्टींविषयी मला खूप आकर्षण आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी राज्यनाट्य स्पर्धेसाठी 10वीच्या सुट्टीमध्ये मी पहिल्यांदा काम केलं अशा मोठ्या नाटकामध्ये. बालनाट्य केलं होतं, त्याच्या आधी त्याची कारणं वेगळी होती, ते आपण ओघात बोललो. पण तेव्हा पहिल्यांदा जेव्हा काम केलं मोठ्या माणसांच्या नाटकामध्ये, तेव्हा मला लक्षात आलं की हे बेस्ट आहे. म्हणजे ही जागा सगळ्यात मला कम्फर्ट देते आणि मला वाटेल ते एक्सप्रेस करता येतं आणि मला काही इनिबिशन्स नाही आहेत. म्हणजे मला 1000 लोकांनी बघितलं तरी मला काय करायचं ते मी इथे करू शकते असा एक कॉन्फिडन्स त्या जागेने मला दिला पहिल्यांदा. आणि तेच महत्वाचं कारण ठरलं की मी तेव्हापासून ठरवलं की मला नाटक करायचंय. म्हणजे तेव्हा यात करिअर करायचंय, ऍक्ट्रेस व्हायचंय, हिरोईन व्हायचंय वगैरे असं काही नव्हतं. मला नाटक करायचं एवढा एकच फोकस तेव्हा होता, जे मी घरी बोलून दाखवलं की मला हे सगळ्यात बेस्ट वाटलं. मी आतापर्यंतची सगळ्यात अप्रतिम सुट्टी माझी जर गेली असेल तर ती ही होती, जी 10वीच्या परीक्षेनंतरची होती. आणि याचं कारण असं की मी स्टेजवर काहीतरी परफॉर्म केलं आणि लोकांनी मला शाबासकी दिली आणि ते मला आवडलं. तेव्हा मला घरनं आई बाबांनी आणि दादानी, माझ्या मोठ्या भावानी सुचवलं की मग तू नाटक शिकणार का, असं जनरलच आवडलं असं नको, तुला शिकायला आवडेल का? म्हणलं हो, म्हणजे काम करायला मिळेल ना. हो म्हणाले, म्हणजे शिकायला मी हो. आणि मग ती सुरुवात झाली समाव, की मग ग्रॅज्युएशन करायचं ठरवलं. मग 10वी नंतर जवळपास 12वी वगैरे माझ्यासाठी अडथळे होते की ग्रॅज्युएशनला ऍडमिशन घेण्याकरता ते 12वी व्हायला लागणार आहे आता. आणि मग त्याकरता पण अर्थात मी मजा केली. एसटी कॉलेजमध्ये मी होते, तिथेही थोडंफार ऍक्टिव्हिटीज होत्या, थिएटरशी रिलेटेड काही गोष्टी केल्या. तुला तर माहितीये कारण तू सिनियर होतीस तेव्हा मला. आणि या सगळ्या गोष्टी करता करता ग्रॅज्युएशनच्या कोर्सला सुरुवात झाल्यानंतर मला त्यातल्या गमती जमती कळायला. प्रश्न असा आहे की तेव्हा तू खूप फोकस्ड होतीस की मला ललित कला केंद्रामध्ये ऍडमिशन घ्यायची आणि माझं हे ठरलंय हे करायचं. तर हा फोकस आणि हा 3 वर्षाचा अभ्यासक्रम आणि तुला काय दिलं आणि काय होता तो सगळा अभ्यासक्रम, कशी तू घडलीस त्याच्यात? फार इंटरेस्टिंग 3 वर्ष होती माझ्या आयुष्यातली आणि अविस्मरणीय होती खऱ्या अर्थाने. म्हणजे काय होतं की अशा प्रकारच्या एज्युकेशन सिस्टीममध्ये जेव्हा माणूस येतो, थिएटर रिलेटेड वगैरे परफॉर्मिंग आर्ट्समध्ये, तेव्हा एस्पेशली नाटकाविषयी बोलताना सगळेजण ऍक्टर व्हायला तिकडे आलेले असतात. सगळ्यांना ऍक्टर व्हायचं असतं. आणि जर तुमचं शिक्षण पद्धती चांगली असेल तर तुम्ही बाहेर पडताना तुमचा फोकस घेऊन बाहेर पडता. जे ललित कला केंद्राच्या बाबतीत घडलं, मी ऍक्टर व्हायलाच गेले होते आणि पहिलं 1.5 वर्ष मी अजिबात ऍक्टिंगची कामं करू शकले नाही. माझी खूप चिडचिड व्हायची.
पण त्या 1.5 वर्षात जे मी शिकले ते आजपर्यंत मला ऍक्टर म्हणून पुरतंय. कारण की जेव्हा तू ऍक्टर व्हायला तिथे जातेस तेव्हा तू ऍक्टर म्हणून जेव्हा उभी असतेस तेव्हा तुझ्यावर येणारा लाईट, तू घातलेले कपडे, तुला दिलेले नेपथ्य, ह्या गोष्टी वापरायच्या कशा? म्हणजे असं असतं ना की तुम्ही एक्सरसाइज करता तेव्हा तुमच्या काही महत्वाच्या मसल्स असतात आणि त्याला सपोर्ट करणाऱ्या छोट्या मसल्स असतात. त्या छोट्या मसल्सची मदत कशी घ्यायची कळलं नाही तर मोठ्या मसल्स तुमच्या इम्प्रूव्ह नाही होऊ शकत. ते ऍक्टिंग करण्यासाठी, तिथे उभं राहण्यासाठी या अनेक महत्वाची जी अंग आहेत आजूबाजूची, ती जर तुम्हाला माहित नसतील की हा लाईट घे असं सांगतात, कसं घे? म्हणजे तुला काय सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला या 3 वर्षात जर काही दिलं असेल तर मला बाहेरनं बघणं शिकवलं स्वतःला. म्हणजे आता आपण इथे बसलो आहोत, इकडे एक कॅमेरा आहे, इकडे एक कॅमेरा आणि इकडे एक कॅमेरा आहे. त्या कॅमेराला आपण कसे दिसतो आहोत ह्याचा थोडा तरी अंदाज आपल्याला येतोय काही वर्ष कॅमेरा फेस केल्यानंतर. ते थिएटरमध्ये कळणं खूप गरजेचं असतं. तुम्ही स्वतःला त्या नाट्यकृतीला बाहेरनं बघता येणं खूप गरजेचं असतं, जे मला ललित कला केंद्राने खूप छान दिलं. कारण मला सर्व अंग त्याची शिकता आली. म्हणजे मी बॅकस्टेजला राहून पण नाटक केलं, मी लाईट्स पण ऑपरेट केले, मी म्युझिक पण ऑपरेट केलं, मी कॉस्ट्युम्स पण केले. मला त्यातल्या अडचणी माहिती आहेत. एखाद्याला कॉस्ट्युम्स मला प्रॉब्लेम येतो तेव्हा मला नीट सांगता येतं की मला इथे काय प्रॉब्लेम आहे. मला लाईटचा हा मी नाही घेऊ शकत रे, इथे हा पीस बघ ना, मला उचलता येत नाहीये. हे साधं वाटतात गोष्टी, उचलता येत नाही म्हणजे काय, ह्या ज्या सगळ्या आपल्या थिएटरच्या लिंगवा आहेत ना, सोप्या गोष्टी वाटतात आपल्याला कारण आपण रोज त्यात असतो. पण हे जे असतं की तुझा सूर मला कळत नाही, काय काय बोलतेस तू, हे खूप सोपं आहे पण सोपं नाही पण. हो खरं. त्यामुळे आणि अर्थातच 3 वर्षात ते शिक्षण संपलं नाही. ते शिक्षण प्रत्येक नवीन गोष्टींनी चालू राहतं. प्रत्येक नवीन नाटकाबरोबर ते शिक्षण चालू राहिलं. प्रत्येक चांगल्या ऍक्टर बरोबर काम करताना चालू राहिलं. आणि फॉर्च्युनेटली प्रत्येक मागच्या नाटकाने मला पुढच्या नाटकाला काहीतरी मिळवून दिलं काम करताना, नट म्हणून. त्यामुळे ललित कला केंद्राची ती 3 वर्ष खूप महत्वाची वाटतात मला. जसं मी मगाशी अर्धवट सोडला मुद्दा की ऍक्टर व्हायला आलेले लोक बाहेर पडताना आपापला फोकस घेऊन गेले. काही जण प्रोडक्शन सांभाळतात, काही दिग्दर्शक झाले, काही सिनेमाचे एडिटर झाले, काही डिरेक्टर झाले, काही रायटर झाले. मी नशिबाने ऍक्टर व्हायला गेले होते आणि ऍक्टरच झाले. आळेकर सरांचं काय कॉन्ट्रीब्युशन होतं या 3 वर्षात? नशीब असं होतं की अत्यंत नकळत्या वयात फार चांगली माणसं समोर आली. आणि जेव्हा आपल्याला माहिती नसतं की समोरचा माणूस किती मोठा आहे तेव्हा तुम्ही अत्यंत भाबडेपणी वाटेल ते विचारता आणि वाटेल त्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करता. तसं झालं माझ्या बाबतीत. म्हणजे पुस्तकातली माणसं माहिती होती मला. आळेकर, सतीश आळेकर नावाचा एक नाटककार आहे, कारण एंट्रन्स एक्झामसाठी पाठ करून गेले होते ना. महेश एलकुंचार नावाचे एक नाटककार आहे, त्यांची ही नाटके महत्वाची आहेत. विजया मेहता यांनी हे थिएटर केलं. पण ही सगळी माणसं जेव्हा प्रत्यक्ष भेटली 3D 4D अशा ह्याच्यात जेव्हा ती माणसं भेटली तेव्हा लक्षात आलं की काहीतरी वेगळी स्कूल्स आहेत, ही वेगळ्या शाळा आहेत त्या. आणि आपल्याला येणाऱ्या सगळ्या शंकांची उत्तरं मिळत आहेत, पण आणखीन काहीतरी गोष्टी मिळत आहेत. फक्त असं भिरभिरल्यासारखं व्हायचं की इकडे काय विजया मेहता बसल्या आहेत, तिकडे काय भक्ती बर्वे आल्यात, दिलीप प्रभावळकर आहेत आणि जब्बार पटेलच लेक्चर घेत आहेत, हे गप्पा मारायला तेंडुलकर आले आहेत, राजीव नाईक आहेत, मंगेश कदम आहेत, विजय केंकरे आहेत, सतीश आळेकर आहेत. जी मोठी नावं जी त्या काळात मला माहिती असतील, आत्ताही माझ्या दृष्टीने खूपच मोठी, ती सगळी माणसं आसपास असायची. आणि प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने वेगवेगळं थिएटर एक्सप्लोअर केलंय. एका वयाच्या वेगळ्या टप्प्यावर ती माणसं तेव्हा आम्हाला भेटली, आमच्या आणि त्यांच्याही. कारण खूप करून झालेली आणि काहीच न केलेली अशी एक वेगळीच टीम तेव्हा एकत्र येते, तेव्हा खूप मजा येते. की म्हणजे काय सर, असं काही म्हणजे मूर्ख प्रश्न असायचे आणि त्याची खूप छान उत्तरं मिळायची. त्यामुळे त्या 3 वर्षात म्हणजे ग्रूमिंगच्या अत्यंत महत्वाच्या वर्षात खूप महत्वाची माणसं आसपास असणं आणि त्यांच्याकडनं सतत काहीतरी कानावर पडणं, जे कळलं का नाही पण खूप लांबची गोष्ट आहे. मूर्त म्हणजे साधं तुला उदाहरण देते. आम्ही एक सतीश आळेकरांविषयी तू विचारलंस म्हणून त्यांनी एक आमचा एकपात्री प्रयोग बसवला होता. नशीबवान बाईचे 2 नावाचा एक 15-13 मिनिटाचा एक एकपात्री, एका मुलीची हे होती. एक कोणी लिहिलं होतं? आळेकर सरांनी ट्रान्सलेट केलं होतं. आपलं नाहीये ते, इंग्लिश पण नाहीये ते. सो ते ट्रान्सलेशन होतं आणि अत्यंत अवघड विषय. म्हणजे मी 17 वर्षाची होते आणि विषय असा होता की स्त्रीचं आयुष्य, नवरा, मुलं, म्हणजे साधारण आता मला कळतं की मेनोपॉज मधली स्त्री होती, ती तिची दुःख सांगत होती आणि विषय तो नव्हता पण वय साधारण ते अपेक्षित होतं. आणि ह्यातला कुठलाही शब्द मला तेव्हा माहित नव्हता आणि कॉन्सेप्टही मला गेलेल्या नव्हत्या, पण मला ते करायचं होतं आणि ते सरांनी निवड केली माझी की हा तू करणार, ही अंडरस्टडी असणार, तुम्ही दोघींचं मी
बसवून घेतो आणि थकायचे मी. कारण ते जे करून घ्यायचे ते त्याचं गांभीर्य कळत नसूनही मला एक्झॉस्ट व्हायचं ते 13 मिनिटात, की मला सर कळतच नाही मी काय करते असं व्हायचं. कारण तुला माहित नाही, वय नाहीये तुझं, तुला माहित नाही तू काय अप्रोच करतेस, पण तुला एक भूमिका साकारायची आहे. तेव्हा आळेकर सरांनी खूप गमतीशीर पद्धतीने, म्हणजे त्यांची एक स्वतःची एक शैली आहे, आळेकरी स्टाईल आहे. ज्यांनी आळेकर सरांना बघितले, त्यांची नाटकं वाचलीत किंवा त्यांचं वाचन ऐकलंय, त्यांना माहिती आहे ते अत्यंत ह्युमरस आणि वेगळ्या पद्धतीने त्यांचं नाटक मांडतात. तसंच त्यांनी तो ट्रान्सलेशन पण तसंच केलं होतं. आणि तरी मी थकायचे, की बंद पडले एके दिवशी मी, की सर मला एक काय मला कळत नाही. मग त्यांनी आम्हाला चहा प्यायला दिलं वगैरे. तेव्हा समर नखाते सर आले होते भेटायला आणि त्यांनी बघितलं. म्हणलं सर काय कळतच नाही काय चाललंय आम्हाला, बेसिक म्हणजे काय. सर म्हणतात चांगलं होतंय पण होत नाही वगैरे. त्यांनी एक जनरल गोष्ट सांगितली मला, की मी तुला एक उदाहरण सांगतो. आमची एक मैत्रिणी सामाजिक कार्यकर्ते, वेगळीच गोष्ट, ती एका वस्तीत जाते आणि मग त्या वस्तीतल्या बाई येऊन सांगत होते की आता नवरा सुधारलाय, दारू पित नाही, म्हणजे कमी पितो, आणि परवा त्यांनी मला मारलं आणि मारताना त्याचा हात लागला, सो मला बरं वाटलं. तर मला असं लक्षात आलं की एक वेगळं कल्चर, वेगळा क्लास, वेगळ्या इमोशन्स, ही वेगळीच गोष्ट आहे. ह्यातला कुठलाच माणूस मला कधीच भेटलेला नाही आतापर्यंत. आणि त्या बाईला नवऱ्याने मारलं आणि त्या पुरता तरी तो नवरा तिकडे जवळ होता याचा एक आनंद होत होता. म्हणजे ती काय काय तिचं भावविश्व असेल. सो माझ्या लक्षात आलं की मी त्या वयात जेवढं कळू शकलं असेल तेवढं मला कळलं, पण ती गोष्ट आजपर्यंत माझ्या लक्षात राहिली. आणि मग कदाचित त्या परफॉर्मन्समध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट झाली माझ्या. जे आळेकर सरांनी पण मला सांगितलं की हे चांगलं होतंय, यातलं वाईट होतंय. मग टेक्निकल गोष्टी आपण बोलू तितक्या, पण कधी कधी त्यातला इमोशनल आस्पेक्ट असतो तो तुमच्या अजिबात न माहितीच्या असलेल्या गोष्टींचा असतो आणि जो कधीतरी तुम्हाला बाहेरनच घ्यायला लागतो. सो अशा अनेक गोष्टींची सुरुवात माझी ललित कला केंद्रात झाली, ज्यात आळेकर सरांचा, इतर सगळ्याच अनेक लोकांचा त्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. 3 वर्ष तू जे काम करत होतीस आणि मुंबईत आल्यावर पहिलं कमर्शियल नाटक ते मिळणं आणि ते करणं, हा सगळा तुझ्या एका इंटरव्ह्यूमध्ये का आपल्या गप्पांमध्येच तू कधीतरी सांगितलं होतंस की मी मुंबईत आल्यावर पहिल्यांदी प्लॅटफॉर्मवर उभी राहिली, समजून घ्यायला का ब्रिजवर, प्लॅटफॉर्मवर पण नाही, ब्रिजवर. कारण मी पहिल्या दिवशी पडले होते मुंबईत की हे काय आहे मुंबई. तर हा एक मानसिक प्रवास वेगळाच असतो आपला, की पुण्यासारख्या शहरातनं येऊन मुंबईत स्थिरस्थावर होणं, पण कमर्शियल नाटक करणं आणि त्यातला स्ट्रगल काय होता, ते मिळेपर्यंतचा स्ट्रगल आणि मिळाल्यानंतरचाही तो काय होता. नाटक मिळणं हे मला माझ्यासाठी खूप सोपं गेलं. मला पहिल्या आठवड्यात मला पहिलं काम मिळालं मुंबईत आल्यावर. कारण की माझ्या ललित कला केंद्रातनं परीक्षांमध्ये वगैरे हे परीक्षक म्हणून मंडळीचे, त्यात मंगेश कदम एकदा आले होते आणि त्यांनी हेरली होती की 2-4 पोरं बरी आहेत, त्यांना जरा बोलवून घ्या वगैरे. त्या नाटकात मी होते. कुठलं होतं ते? आम्हाला वेगळं व्हायचं. रत्नाकर मतकरींचं नाटक, सुयोग आणि मंगेश कदम. कॉम्बिनेशन हिट होतं. पुन्हा तेच की मी 20 वर्षाची होते, म्हणजे 19-20, डिवोर्सच्या केसेसचं नाटक. प्रेमात पण पडले नव्हते आयुष्यात पहिल्यांदा एकदा सुद्धा, आणि डायरेक्ट डिवोर्स. आणि त्यातले प्रत्येक ऍक्टरच्या वाट्याला 2-2 केसेस आल्या होत्या. 6 केसेस होत्या, त्यातल्या 2 डिवोर्स माझे व्हायचे त्यातले. अच्छा. सगळा आनंद. म्हणजे यातच तुला लक्षात येऊ शकेल की काय भावविश्व असेल त्या मुलीचं, म्हणजे माझं, आणि काय त्या केसेस मधल्या मुलींचं. तरी त्यातल्या 2 यंग मुलींच्या गोष्टी होत्या त्या मला होत्या, पण अशक्य, म्हणजे खूप अवघड. पण त्यातला जो, म्हणजे आता भूमिका समजून घेण्याच्या भागाविषयी आपण नंतर बोलू, पण त्यातला कमर्शियल असणं हा जो आस्पेक्ट आहे तो खूप वेगळा आहे आणि तो समजून घ्यायला मला बऱ्यापैकी वेळ लागला. ज्याची गंमत मला नाटक, म्हणजे पहिल्या नाटकात कळलीच नाही, दुसऱ्या नाटकातही खूप कमी कळली, तिसऱ्या नाटकापासून मला हळूहळू कळायला लागली. हमतो तेरे आशिकेपासून, की जेव्हा गोष्ट प्रूव्हन नसते आणि नव्याने करायची असते आणि त्यामध्ये एका तिसऱ्याच माणसाचा पैसा असतो आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर कोणी लादलेली नसते, की माझा पैसा तुझ्यावर लावलाय असं कोणीच कधी म्हणत नाही, पण तो लागलेला असतो. सो तो त्याला परत मिळवून द्यायचा असतो आणि तर ही एक इंडस्ट्री रन होणार असते. सो हे कळायला मला 3 नाटकं जायलाच लागली. पहिल्या 2 नाटकात मला खरंच माहित नव्हतं आणि माझ्या खांद्यावर तसं काही ओझंही नव्हतं, माझ्याकडनं खरंच कोणाची अपेक्षा नव्हती. पण तुम्ही स्पर्धेतनं हौशी रंगभूमीवर कामं करता किंवा अशा प्रकारच्या इन्स्टिट्यूटमधनं कामं करता, तेव्हा एखाद्या नाटकाचे मॅक्सिमम 5 प्रयोग तुम्ही करता. अगदी. आणि ते प्रयोग साधारण अशा पद्धतीने असतात की हा माझा शेवटचा श्वास आहे आता, आणि
हा इथे या रंगभूमीवर गेला तरी चालेल, पण हे नाटक असं व्हायला पाहिजे. तुला माहितीये की एकांकिका स्पर्धेचा माहोल काय असतो, म्हणजे दुसऱ्या नाटकाचा शेवटचा सीन आला की इथे पेटायला लागतं साधारण माहोल एकांकिकांमध्ये. भरतनाट्य मंदिर सारख्या थिएटरमध्ये जेव्हा खाली मेकअप रूम असतात तेव्हा नुसत्या पायाच्या आवाजावरून आपण काय करतो की संपत आली, चल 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 देवळ झालं लागल्या, चल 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 वगैरे. तर हे सगळं जिथे शिकलेलं किंवा केलेलं सगळं तिथे सोडून इकडे यायला लागलं. कारण कमर्शियल नाटक एक फार वेगळी डिमांड तुमच्याकडे करते. तुम्ही काम असलं पाहिजे, शांत असलं पाहिजे खूप प्रयोग करण्याआधी. हा प्रयोग शेवटचा असं कधीच नसतं. म्हणजे तुम्हाला कमर्शियल नाटकाच्या इतिहासात अनाऊन्स करून केलेले शेवटचे प्रयोग खूप कमी आहेत. तुला कधीच माहित नसतं की ह्याचा परत प्रयोग होणार आहे का नाही, कारण प्रत्येकाला चांगलं आणि जास्तच करायचं असतं. सो प्रत्येक प्रयोग हा उभा राहताना जास्तीत जास्त प्रयोग होऊ देत रे बाबा अशा पद्धतीने सुरू केला जातो. त्यामुळे फार कमी प्रयोग, आता जे नवीन पद्धत आहे की आम्ही 5च प्रयोग करू किंवा 25च करू, 25 ते 35 होतात. पण जसं मी आता 1-2 वर्षापूर्वी सखारामचे 5च केले, 5च करायचे होते. पण त्या नाटकांना माहिती असतं, पण खूप म्हणजे 99.99% वेळा कुठल्याच नाटकाला माहित नसतं की आजचा माझा शेवटचा प्रयोग आहे. त्यामुळे कुठलाच प्रयोग शेवटचा म्हणून करायचा नसतो, पण तरी ती सगळी एनर्जी तुला आणायची असते. दिवसाला 2 प्रयोग करायचे असतात. मी तर 3 प्रयोग केलेत, वेगवेगळ्या नाटकांचे केलेत. 2च्या मध्ये एक वेगळा प्रयोग असंही केलंय. म्हणजे अत्यंत वेगळ्या जॉनरची नाटकं त्याच थिएटरमध्ये त्याच विंगेतनं तशीच एंट्री पण वेगळं पात्र म्हणून यायचं असंही केलंय. त्यामुळे ते पहिल्यांदा शिकायला लागलं की आता मी मेकअप केला आणि आता विंगेत आले आणि आता माझा प्रयोगाचा माहोल सुरू झालाय. घरातनं प्रयोग घेऊन निघायचं नाहीये, कारण ते शक्यही नाहीये. हार्ट अटॅक येईल आणि जाईल माणूस अशा पद्धतीने प्रयोग करायला लागला तर. त्यामुळे तुला एंड रिझल्ट काय द्यायचा आहे तुला माहितीये, इफेक्ट काय हवाय तो माहितीये, आणि त्यातली एनर्जी किती द्यायची ती माहितीये. मग हळूहळू त्या पद्धतीने स्टेजवर घ्यायची विश्रांती मी शिकले, नीनाताईकडनं शिकले. की देहभान सारख्या अत्यंत महत्वाच्या नाटकात तिचं पात्र खूप मोठं आणि इंटेन्स होतं, त्यातही तिची विश्रांतीची वेळ तिने ठरवली होती स्टेजवर. कारण जेव्हा बॅक टू बॅक तुम्ही प्रत्येक सीनमध्ये असता, म्हणजे पहिल्या अंकात 6 सीन असतील तर 6 सीनमध्ये तू कपडे बदलून येत असशील तर तुला कधीतरी एक विश्रांतीची वेळ ठरवायला लागते आणि अभिनय करताना ठरवायला लागते. असं नाही की आता मी विश्रांती घेते, हे नाही होऊ शकत स्टेजवर. त्यामुळे तो पणा आणि स्टान्स ठेवून आता मी विश्रांती घेते हे फक्त मला माहिती असलं पाहिजे. आणि जर मी कुणाला तुला सांगितलं असेल तुला माहिती असलं की आता हिची विश्रांतीची वेळ आहे आणि मग मी उठून बोलायला लागणार आहे. तर या गोष्टी मला कमर्शियल नाटकात आल्यानंतर हळूहळू कळायला लागल्या की एक तर पैसा, जो एक नटाने विचार करण्याचा विषय नसला तरी आहे महत्वाचा विषय आणि आहेच, आणि प्रूव्हन नसलेली संहिता आणि कंट्रोलमध्ये ठेवून केलेलं एनर्जीचं विभाजन फार इंटरेस्टिंग आहे. हा, गमतीशीर आहे. आता सगळ्या थेरॉटिकल प्रश्नांकडे मला यायचं ह्या सगळ्यानंतर. भूमिकेची निवड, तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला चांगलं नाटक आलं, संधी मिळते हीच महत्वाची गोष्ट असते, आपण करतो. पण आता तुझ्याकडे अनेक नाटकं संहिता येत असतील, अशा वेळेला निवड करताना तुझे काय निकष असतात आणि काय असावेत? माझ्या नशिबाने मी सुरुवातीच्या काळातही निवड केली. म्हणजे पहिल्या 2 नाटकांना मी नाही म्हणणार, पण पहिल्या 2 चांगल्या नाटकांनी मला निवडलं असंही म्हणेन. पण मी म्हणून कदाचित माझी संख्यात्मक कामं कमी आहेत. फार नाटकं नाही केली मी, फार कुठलीच कामं फार नाही केली, सगळी कामं थोडी थोडी केली. पण जी झाली ती चांगली लक्षात राहिली लोकांच्या, कारण ती निवडली होती. ज्या काळात काम नव्हतं अशाही क्षणी मी निवडून नाही म्हटलं आणि मी बसले. माझ्या समांतर ज्या ज्या लोकांनी कामं सुरू केली त्यांच्या बरोबरीने जर विचार केलास तर कमी काम असं म्हणता येईल नक्की. पण तरी आय एम हॅपी अबाउट इट. म्हणजे त्याच्याविषयी मला रिग्रेट्स नाहीत. की मला फक्त असं नेहमी वाटतं की एक 5-6 वर्ष पुढे चालून गेल्यानंतर 5-6 वर्ष मागे काय केलंय असं बघितल्यावर एक 5 चांगले रोल्स तरी आपल्याला दिसावेत की जे हॅलो करतायत. हा, हे तू केलेस, हे तू केलेस, आणि ते मला दर 5 वर्षांनी मिळतात. त्याच्या पुढचं जास्त मोठं प्लॅनिंग करू पण नाही. तर या मध्ये ना सगळ्यात महत्वाचा मुद्दा, कोणी लिहिलंय, कोण बसवतंय, संस्था कुठली आहे, बरोबर कोण आहे, हे सगळे दुय्यम मुद्दे आहेत. नाटक काय गोष्ट सांगतं हे माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. कधी कधी असंही होतं की ते नाटकात जी गोष्ट सांगितली जाते ती तुम्हाला एथिकली पटत नसते. दॅट्स ओके.
नाटक म्हणून त्याचा क्राफ्ट तुम्हाला मोहवतोय का, आणि ती गोष्ट सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडते का. आणि मी डेफिनेटली एक गोष्ट पहिल्यापासून करते की प्रेक्षक म्हणून मला बघायलाही आवडेल का, मी गुंतून राहीन का. म्हणजे एथिक्स विषयी मी अशा करता बोलले, हे जास्त टेलिव्हिजन आणि सिनेमाला जास्त लागू होतं, की दरवेळेस लेखकांनी, त्या कलाकृतीच्या लेखकांनी म्हटलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मान्य नसतात. रिलेशनशिप विषयी असतील, सामाजिक विषय असतील, जाती धर्माविषयी असेल, कशाही विषय असेल, पण गरज नाही की ते तुम्हाला पटलं पाहिजे. तुम्ही जेव्हा पात्र करत असता तेव्हा तुम्ही ते एक पात्र असता. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो जो कॉन्टेंट आहे आणि जी गोष्ट आहे ती फार इंटरेस्टिंग आहे की नाही, आणि नाटक म्हणून क्राफ्ट चांगला आहे की नाही. क्राफ्टची व्याख्या काय करशील? गोष्ट सांगण्याची पद्धत, नाटकाची गोष्ट सांगण्याची पद्धत म्हणजे 2 अंकी नाटक असेल तर पहिल्या अंकाचा ग्राफ, दुसऱ्या अंकाचा ग्राफ. हे जर ग्राफ छान असतील, त्याला सगळे पॉइंट्स हायलाइट्स छान येत असतील आणि शेवटी प्रेक्षकांना काहीतरी मिळत असेल तर तो माझ्या दृष्टीने चांगला क्राफ्ट आहे. मी आता परत थोडीशी मागे येते, पण असंही झालं की मी अनेक चांगली कमर्शियल कामं केली, म्हणजे हिट कमर्शियल कामं, हिट गेली नाटकं, हिट गेले सिनेमे, हिट गेले सिरियल्स. तेव्हा काही आपले जवळचे हितचिंतक असतात, तसे माझे एक हितचिंतक जे थिएटर करणार आहेत ते मला म्हणाले की हे सगळं ठीक आहे, तुझं चाललंय ते वगैरे, लोकप्रियता वगैरे छान आहे, पण मग चांगलं काम कधी करणार आहेस तू. मी त्यांना म्हटलं, तुम्हाला आता हे सगळं 3 वर्ष पहिली गेल्यानंतरचं उत्तर आहे माझं. त्यांना म्हटलं की काय आहे की जे प्रूव्हन गोष्टींविषयी मगाचपासून मी बोलते की म्हटलं प्रूव्हन गोष्टी चांगल्या करणं याला ताकद लागतेच, पण त्याला तुमचा कस नाही लागत. जेव्हा तुमच्या खूप अटी आणि अडी अडचणींमधनं तुम्ही एक गोष्ट पुढे नेताना तेव्हा त्याला तुमचा खूप कस लागतो. त्यामुळे मी इथे जे शिकले ना ते आत्ता मी खऱ्या अर्थाने वापरते, कारण मला माहितीये की मी काय शिकले, पण त्याचं ट्रान्सलेशन इथे वेगळ्या पद्धतीने करायला लागतंय मला. सो ते कमर्शियली वेगळं ट्रान्सलेट करते आणि मी ते खरं वापरते. सो तुम्हाला जी अपेक्षा आहे ती मी इथेच करते. जेव्हा तुम्हाला आवडेल असं नाटक करेन असं तुम्हाला वाटतंय तेव्हा ते प्रूव्हन असेल. सो खूप वेगळ्या गोष्टी आहेत त्या. दुसरा महत्वाचा मुद्दा असा येतो की बरेचदा असं होतं जेव्हा आपण कमर्शियली विचार करतो की एखाद्या प्रोजेक्टमध्ये एखादी गोष्ट जर तुमची क्लिक झाली तर पुन्हा तेच यायला लागतं तुमच्याकडे. तुमचा तो रोल आहे ना सेम तसा लिहिलेला आहे आपण आणि अत्यंत सॉलिड सिनेमा आहे वगैरे, सॉरी आत्ता वेळ नाहीये, हे खूप सोपं होऊन जातं. म्हणजे तुम्हाला नाही कशाला म्हणायचंय हे तुमची आधी जर पक्की असेल ना तर निवड करणं जास्त सोपं जातं, जे माझ्या बाबतीत बरेचदा झालं. तर मला असं वाटतं माझ्या प्रेक्षकांनाही मला वेगवेगळ्या भूमिकेत बघायला आवडतं. मला माझ्या पर्सनॅलिटीचा प्लस पॉईंट नेहमी असं वाटतो की मी कोणीही वाटू शकते. म्हणजे तुम्ही न्यूट्रल चेहरा असणं हे वरदान असू शकतं एखाद्या ऍक्टरसाठी, असं मला स्वतःला वाटतं. की मला जसं घडवतात तसं ते वाटायला लागतं, हळूहळू ते बिलिव्हेबल वाटायला लागतं. म्हणजे मी कबड्डीपटूचा पण रोल केला, मी हम तो तेरे आशिक मधली ती रुखसाना पण होते, मी छापाकाटामधली ती मुलगी पण होते जी अत्यंत दबलेली आहे, मी कोडमंत्र मधली वकील पण होते, मी जोगवा मधली जोगतेण पण होते, मी रुद्रम मधली एक म्हणजे काय म्हणू सायकोलॉजिकली बायपोलर असलेली एक मुलगी आहे जिच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स झालेत. आणि तर एका वेळेस या सगळ्या गोष्टींवर लोक विश्वास ठेवतात त्याचं कारण तुम्ही बेसिकली खूप न्यूट्रल आहात. आणि हे प्लस आहे, म्हणजे अतिरिक्त सुंदर असणारे लोक फक्त सुंदरच असणाऱ्या लोकांचा रोल करू शकतात दुर्दैवाने. म्हणजे काही चेहरे डोळ्यासमोर आणलेस तर मी ऐश्वर्या राय ही सुंदरच आहे, तर काय करणार ती तरी. सो ते नसणं हा एक प्लस पॉइंट आहे. आता संहिता निवडल्यानंतर, हे मुख्यत्वे नाटकाविषयी विचारते की निवडल्यानंतर की आपण हा रोल करणार आहोत पासून ते पहिल्या प्रयोगापर्यंत त्या भूमिकेपर्यंत पोचण्यासाठी तुझे ढोबळ काय टप्पे असतात? ढोबळ ढोबळ टप्पे म्हणशील तर पहिल्यांदा वाचन. दिग्दर्शकाची आपली एक पद्धत असतेच ती फॉलो करायची. मी एक नक्की करते सर्व प्रोजेक्टमध्ये, नवीन दिग्दर्शक असला तरी सुद्धा, की एकदा तुम्ही स्क्रिप्टला हो म्हटल्यानंतर आणि एकदा तुम्ही म्हटलं की हो मी तुझ्यावर काम करेन असं म्हटल्यानंतर त्याला काही सांगायला जायचं नाही. म्हणजे एक त्याची स्वतःची एक पद्धत आणि कन्व्हिक्शन असतं, ते फॉलो करायचं आणि ते टीम मधल्या प्रत्येकाने करावं असं मला वाटतं, कारण एकाच डोक्याने पुढे गेलेलं बरं असतं. त्या पलीकडे जाऊन स्वतःचे आपले एक टप्पे असतात. तर मला नेहमी असं वाटतं की जी संहिता तुम्ही होकार दिलाय त्यातच इतक्या गोष्टी आहेत ना, म्हणजे ती जेव्हा तुम्ही 10 वेळा वाचता तेव्हा इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कळतात
की वाचनाला पूर्ण वेळ देणे आणि मनापासून वाचत राहणे. कंटाळा येईपर्यंत एक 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 शब्द मी वाचत राहते, पूर्णविराम वाचते, स्वल्पविराम वाचते. त्यात तुला नाटकाचा रिदम सापडतो, त्यात त्या गोष्टीचं म्हणणं सापडतं, अप्रोच सापडतो. एकच वाक्य 1000 पद्धतीने लिहू शकतो माणूस आणि म्हणू शकतो. ॲटिट्यूड असतात. पहिला दिवस सेट करताना खूप जड जातो कुठच्याही गोष्टीचा, की तुला कसं हवंय हे खूप चाचपडत असतो आपण. कारण असं पण असतं की बरेचदा तू आहेस ना तशी हवी आहेस मला, हे खूप वेगळं असतं, हे वेग असतं खूप, तू आहेस तशी हवी असं कधीच नसतं. कारण कुठलंच पात्र असं आपल्यासारखं असू नाही शकत, प्रत्येक माणूस वेगळा असतो. आणि मग हळूहळू त्या वाचनाच्या टप्प्यानंतर तुम्ही जेव्हा उभे राहता, ब्लॉकिंग करता, जेव्हा तुम्हाला एक बॉडी लँग्वेज मिळायला लागते ना पात्राची, तेव्हा थोडा कॉन्फिडन्स यायला लागतो त्याच्यामध्ये. आणि मग हळूहळू ते इतकं भिनायला लागतं की हळूहळू असं वाटायला लागतं की आता काय घातलं असेल आज तिने, या लेवलला जातं. म्हणजे फ्रेंडशिप होते हळूहळू, ती मैत्री होते की आज काय खाल्लं असेल हिने, काय म्हणजे वेडेपणा वाटू शकेल कोणाला तरी, पण या लेवलला ते जातं प्रयोगापर्यंत की आज मूड बरा दिसतोय तिचा, आपला नाही. मग श्वास घेण्याच्या पद्धती बदलतात, रिदम पॅटर्न बदलतो. म्हणजे अत्यंत इंटरेस्टिंग असतात गोष्टी. इंटेन्सिटी व्यक्त करण्याची पद्धत पण वेगवेगळी असते प्रत्येकाची. म्हणजे जसं आता आम्ही दोघी नावाची एक फिल्म केली होती, त्यामध्ये मला सगळ्यात आधी काम करायला लागलं ते माझ्या ब्रिदिंग पॅटर्नवर. मला खूप शांत व्हायला लागलं, मला हे सगळं थांबवायला लागलं, माझं हातवारे सगळं थांबलं. सगळं तिचं म्हणजे तिच्या जगण्याचं म्हणजे तिला कळलेलं आयुष्य, तिची परिपक्वता, तिचं शिक्षण नाहीये पण तरी तिला आयुष्य खूप कळलंय. हे सगळं करण्याकरता जो शांतपणा पाहिजे ना, एक कमालीचा कॉन्फिडन्स पाहिजे वेगळ्या पद्धतीचा. म्हणजे हा कॉन्फिडन्स नाही असेल, चुकलं असेल माझं हे म्हणायला पण कॉन्फिडन्स लागतो. किंवा अच्छा लिव्ह इन रिलेशन का चांगलं आहे, किंवा चांगलं आहे पण नाही म्हणजे मत पण नाही, अच्छा लिव्ह इन रिलेशन बरं. ह्याला खूप एक कामनेस लागतो, आत्म शांत लागतं. त्यासाठी तुम्ही ब्रिदिंग पॅटर्न तुमचा बदलायला लागतो. म्हणजे त्या शॉटच्या आधी मी वेगळं श्वसन करायचं आणि मग शॉट द्यायला जायचे की हा आता काय इतकं. तर ते या गोष्टी हळूहळू पुढे पुढे जातात. वाचन होतं, मग उभं राहिल्यावर बॉडी लँग्वेज मिळते, बॉडी लँग्वेज नंतर मग इंटरॅक्शन व्हायला लागते, मग समोरच्याच्या डोळ्यातनं काहीतरी मिळायला लागतं, मग कपडे येतात, कपडे आल्यानंतर परत बॉडी लँग्वेजमध्ये चेंजेस होतात. तू जीन्स घातलीस का, तू पंजाबी ड्रेस घातलायस का, तू नेल पॉलिश लावलायस का नाही लावलंयस का, तुला परफ्यूम आवडतो का नाही, याने खूप फरक पडतो. आणि या सगळ्या गोष्टी आल्यानंतर तुम्हाला एक आकार उकार यायला लागतो. आणि मग फायनली प्रयोग. आता त्या प्रयोगामध्ये एक मॅजिकल गोष्ट म्हणजे प्रेक्षक ऍड होतात. आणि ते आल्यानंतर जे घडतं ते कधीच घडत नाही, ते कुठच्या रंगीत तालमीला पण घडत नाही. प्रेक्षकांच्या नुसत्या येण्याने, म्हणजे मी असं नाही म्हणत की त्यांच्या लाफ्टरमुळे किंवा त्यांच्या टाळ्यांमुळे बदल होतो, त्यांच्या फक्त असण्याने तुला एक वेगळा एक सपोर्ट सिस्टम मिळते की एवढी लोक आली आहेत बघायला, कमॉन, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय असतं. सो त्यांनी एक शेवटचा हे म्हणजे पडदा उघडल्यानंतर प्रेक्षक दिसणं, त्यानंतर ते पात्र पूर्ण होतं. आणि हा बेसिक सांगितलं मी अगदी तुला. रंगपंढरीचा आजचा हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या इतर रंगकर्मी मित्रमंडळींना याविषयी जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि रंगपंढरी उपक्रमाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा रंगपंढरी.